नमस्कार, आस्वाद कट्टा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण लापशीचा रवा करणार आहोत। त्याच्यासाठी सगळ्यात पहिले मी कढई तापून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहे मी। तूप गरम झाल्यानंतर आपण रवा भाजून घेणार आहे। इथे 1.5 पेला लापशीचा रवा घेतलाय, तुम्ही बघू शकता। आपण तो छान भाजून घेणार आहे पहिला। जेवढा रवा छान भाजू आपण तेवढी लापशी मोकळी मोकळी होते, सुटसुटीत अशी छान होते। हा लापशीचा रवा तुम्हाला दुकानात पण विकत मिळेल किंवा मग चक्कीमधून आपण दळून पण आणू शकतो। गहू थोडे जाडसर दळल्यावरती त्याचा रवा निघेल। तुम्ही बघू शकता आपल्या रव्याचा कलर चेंज होत चाललाय। आता आपण हा रवा काढून घेऊ एका ताटामध्ये। ह्याच कढईमध्ये आपण परत तूप टाकून घेऊ। या तुपामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊ। मी 1.5 पेला लापशीचा रवा घेतला होता, त्याच्यामुळे मी 3 पेले पाणी टाकणार आहे। आणि पाण्याला छान उकळी येऊ देणार आहे। आपलं पाणी आता उकळायला लागलंय, त्यात आपण चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे। गुळाच्या पदार्थात मीठ टाकल्यावरती छान चव येते। आणि त्याच्यामध्ये आता गुळ टाकून घेऊ आपण। मी जेवढी लापशी घेतली तेवढाच गुळ घेतलाय, रवा जेवढा आहे तेवढाच गुळ घेतलाय। गुळ छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला उकळायचे। आता तुम्ही बघू शकता आपला गुळ पूर्ण मेल्ट झालेला आहे त्याच्यामध्ये। आपण आता त्याच्यामध्ये भाजलेला रवा घालून घेऊ। अगदी हळू घालायचे।
सगळं आता मीडियम गॅसवरती शिजायला ठेवायचं आपल्याला. ते 8 मिनिट आपण उकळून देणार आहे. मग बारीक गॅस करून आपण झाकण ठेवू त्याच्यावरती. आपल्या आता 7 ते 8 मिनिटं झालेली आहे. आता आपण बारीक गॅसवरती झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून आपण तो 5 ते 10 मिनिटं शिजवून घेणार आहे. पण मध्ये मध्ये झाकण उघडून बघायचे, खाली लागला गेला नाही पाहिजे. आता आपण बारीक गॅसवरती ठेवून देऊ तर 10 मिनिटाचं. आपण आता एका छोट्या पातेल्यामध्ये तूप तापवलंय. त्याच्यामध्ये थोडे खोबऱ्याचे काप, काजू, बदाम, मनुके आपण परतून घेणार आहे. ते आपण लापसीमध्ये वरून टाकणार आहे. आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत लापशीला. त्याच्यामध्ये आपण आता हे घालून टाकू ड्रायफ्रुट्स आपण जे तळून घेतले होते, म्हणजे ते त्याच्याबरोबर शिजवून जातील. बघू शकता आपला रवा मोकळा होत चाललाय. लापशी तयार होत आली. थोडासा बाकी राहिलाय. अजून अगदी 5 मिनिटं लागतील आपल्याला शिजवायला. 5 मिनिटं परत आपण झाकण ठेवू. आता आपण लापशीमध्ये वेलची पावडर टाकणार आहे, अर्धा चमचा. आणि छान मिक्स करून घेणार आहे. आपली लापशी छान मोकळी झालेली आहे. सुटसुटीत अशी छान झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊ. लापशी आता तयार आहे. आपण गुळामध्ये बनवलेली लापशी आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब